हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तर आत्ताच अर्बन कंपनीचे लोक गेले काम करून. 6 वाजले आणि फ्रीज पण साफ केला. घाईघाईतच फ्रीज मला एवढा नाही आवडला साफ केलेला, कारण ही पट्टी असते ना बॉर्डर रबरची, ती एवढी क्लीन नव्हती झाली, म्हणून मी थोडी हे होती. तर पहा, त्यांनी गेल्यानंतर लगेच मी शूट केलं. तर हे सामान सगळं व्यवस्थित धुवून ठेवणार आहे. काचेच्या बरण्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. चिमणी, गॅस शेगडी, ओटा सर्व क्लीन केलं आहे त्यांनी आणि बरं वाटलं. तर एवढा माझा किचन नव्हताच घाण, फक्त आपलं तेलकट जाण्यासाठी ही खिडकी वगैरे आपल्याला सगळं ते काढण्यात पण दमायला होतं, पुन्हा ते पुसून सेट करण्यात. खिडकी काचा वगैरे एकदम क्लीन केलेल्या आहेत. छोटंच आहे किचन, पण एवढं ऑर्गनाईज केल्यामुळं. आणि हेल्पला असेल तर काय नाही, मिस्टर पण जॉबला जातात, ते पण त्यांना एवढं नाही मदत करायला मला होत. आणि मला पण मग भांडे वगैरे धुवायचं काम असतं. तर ओव्हरऑल व्ह्यू बघून घ्या किचनचा. असं साफ केलेलं आहे आणि काम पण. किचनचा मी व्हिडिओ पण बनवलेला आहे, किचन टूरचा. तर हे सामान आता मलाच लावावं लागणार आहे. तर आपण एक एक मशीन पहिल्यांदा मिस्टरांकडून लावून घेते. धूळ वगैरे बाजूचं साफ करून घेते. तर एवढी घाण म्हणजे फक्त धूळच आहे. तर आता आपण त्यांच्याकडून स्विचला वगैरे ते वायर वगैरे लावून घेते. तर स्टँडवरची अशी धूळ वगैरे काढून घेतली आणि धूळ पुसवायची पण. ड्रेनचा पाईप इथे बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे जागा होती ती मशीन ठेवण्याची, म्हणून ती मला इझी पण नाही आहे काढून एकटीला साफ करणं लावणं. खूप ह्याचं काम वाटतं मला ते. किचनची साईजच तेवढी आहे. तर हे मिस्टरांनी तो पाईप लावला. थोडंसं स्लिप व्हावं लागतं, झोपून तो पाईप घालावा लागतो. तर पुण्याला ना असं बोरिंगचं पाणी होतं आणि मग असं ते मारून घेत आहेत. कॉलिनीच पुसतायत. मी बोलत होते त्यांना काचेसाठी असतं ना, तर ते बोलले आपण बघूया. एवढं वाईट दिसतंय तर खाऱ्या पाण्याचं ते कसं कमी तरी झालं तरी बरं होईल. मग असं ते मारून घेत आहेत. बऱ्यापैकी निघालं ते. तर वॉशिंग मशीन पण अशी आतून बाहेरून स्वच्छ झालेली आहे. ते आतले पण मी स्वच्छ करत असते. ते कपडे हे जे दिसत आहेत ना, हे निघतात, पण कचरा घाण वगैरे काढून धुवून आपण पुन्हा ठेवायचं. तर अशा प्रकारे मशीन पण सेट झाली. आमच्या खाली गरबा खेळतायत, खूप आवाज येत होता. कोणता डे आहे? तर नेक्स्ट डेला पहा, प्राचीने कॉलेजसाठी असा लुक केलेला. असा कलर होता वाटतं ड्रेसचा. ज्वेलरी पण घातली तिने. तर इथे पहा, प्राची असे लुक करून गेली होती कॉलेजला आणि ती रोज वेगवेगळे कलरचे कपडे घालत होते. प्रणित पहा तिकडेच आहे, अजून आला